ऑलराईट, सो हे गाइस व्हॉट्सअप एव्हरीबॉडी. मित्रांनो, आजची आपली सुरुवात बघा कशी आली. ए अच्छे से मार रे फडका. साबजी सलाम नको मार लवकर. मारतोय काय घाण करतोय अजून. मार लवकर. वा, एसी बीसी चालू ठेवून गेलाय तोच तो. तर आज आपण जातोय कुठेतरी जातो. तीन जागा डिसाईड केलेल्या आहे. एक तर मोचेमाडचा एक पॉन्ड आहे जो कोणाला माहिती नाही. दुसरा म्हणजे निवतीला एक प्लेस आहे आणि तिसरा म्हणजे सिंधुदुर्ग किल्ला. तर आता आपल्या टायमानुसार आपण आता या ठिकाणमधून एका जागेवर जाणार आहोत. आता आपण इथून बेगीन जातो आपल्या तिसरा माणसा उचलू. झाली रे त्याची तयारी? झाली बोलली तरी नक्की बघूया आता. झाली अशी सांगते तर जाऊया लगेच. लेट झालाय, वाजले 4 आणि बघा गर्दी बघा किती पेट्रोल पंप वरती. आणि तर आता आमचं ठरलंय की आम्ही जातोय आता मोचेमाडला. हा पण आलाय, आज याची सुट्टी पडली आहे म्हणून आमच्या सोबत फिरतोय. आणि तो बॅग घेऊन येलो. तो काय रवाक जाता काय तो एखाद्या जंगलातच सोडतो. आता आम्ही चाललोय मोचेमाड पॉन्डला. गेल्या वेळी आम्ही गेलेलो मोचेमाड बीचवर, तेव्हा आम्हाला जायचं होतं पॉन्डवर, पण आम्हाला रस्ता समजला नाही. आजही आम्हाला रस्ता माहित नाहीये, तरी पण आम्ही जातोय शोधत. आज आम्ही लवकर बाहेर पडलोय. लास्ट टाइम आम्हाला लेट झालेला आणि तिकडे खूप थोडासा ट्रेक आहे जायच्या रोडला, उतरायच्या पॉन्ड पर्यंत पोहोचायचा, कारण ते हिडन प्लेस आहे. त्याच्यामुळे तुम्ही पुढेपर्यंत व्लॉग आमचा नक्की बघा विदाऊट स्किप. तर कुडाळवरून मोचेमाड बरोबर आहे 29 किलोमीटर. म्हणजे मोचेमाडच्या अलीकडनं आपल्याला 1-2-3 किलोमीटर आत जायचं. म्हणजे अप्रॉक्स तेवढंच असणार आहे, 29 किलोमीटरच्या आसपासच असणार आहे जिथे आपण जातोय आता ते पॉइंट. थोडंसं ट्रेक वगैरे आहे जसं धनुने तुम्हाला सांगितलं. पण विषय असा आहे मेन काय तर की आपण जिथे जातोय तिथे लोक कोणी जात नाही आणि खूप अनएक्सप्लोर्ड जागा आहे. आणि आम्हाला पण बघायला ती जागा आवडेल, तुम्हाला पण व्हिडिओ बघायला आवडणारच. श्रेया घोसाल बाजूला रेकॉर्डर बंद कर, मी गाणी म्हणते. वेंगुर्ल्याची शान सायकल सवार. बाटली पडली, थांबव त्याची बाटलीची रडणार काय नाही, चल गेली नाही. गटारात पडायची वाजली. चल भावाची बाटली पडलेली, धावतोय बघा कसा कार्टा. ट्रॅफिक जाम. तिथून लालपरी, इथून स्विफ्ट, इथून टेम्पो, इथून हे सीटर, तिथून आणि एक डंपर हे झालं. इथे भयानक ट्रॅफिक जाम. सुटला तर इथून वेंगुर्ल्यातून लेफ्ट मारले नंतर 8 किलोमीटर आहे मोचेमाड तो पॉन्ड काय ते. तर आता ट्रॅफिक सुटलं, आपण जाऊयात लगेच. सगळ्यात मेन म्हणजे सांगायचं तर कुडाळमधून आपण निघाल्यानंतर सरळ आपल्याला यायचं आहे वेंगुर्ला. तुम्हाला जर मोचेमाड माहिती नसेल तर सांगतो. वेंगुर्ल्यातून आपल्याला सरळ जायचं आहे शिरोडा रोडला आणि शिरोड्याच्या अलीकडे एक आपल्याला 10 किलोमीटर आपल्याला मोचेमाड लागतं. जे ब्रिज आहे मेन, तिथं ब्रिजकडनं आपल्याला राईड घ्यायचा आहे. तुम्हाला आता पुढे व्हिडिओमध्ये कळेलच, आपण व्हिडिओमध्ये दाखवू, पण पूर्ण स्किप करायच्या आधी बघा. सागरेश्वरचा रस्ता राईड घेतला की आपण सागरेश्वरला जातो हारासे असताना. आणि इथून फक्त एक 6-7 किलोमीटर असेल आतमध्ये जायचं आपल्याला. आता पुढे आपण बघूया, तुम्हाला आणखीन टर्न जिथं आहे तिकडनं दाखवतो तुम्हाला. कोणचा लास्ट टाइम झालेला ऍक्सिडेंट. या घाट टाईप रस्ता झाल्यानंतरच आपल्याला बरोबर राईड घ्यायचा आहे. तुम्ही पण लक्षात ठेवा, तुम्हाला माहिती नसेल जागा, जर यायचं असेल तुम्हाला तर नेक्स्ट टाइम याल तेव्हा घाट असा लागणार. सुरुवातीला वेंगुर्ला सागरेश्वरचा रस्ता काढल्यानंतर 2 किलोमीटर नंतर छोटासा घाट आहे, एक किलोमीटर. त्याच्यानंतर तुम्हाला राईड घ्यायचा आहे. काय आपल्याला वर चढल्यानंतर बरोबर तिकडे आहे ती बघा, ती टाकी दिसते, ती टाकी. आणि नक्की माहिती नाही की आज राईड आहे. आता आम्ही विचारतोय आज राईड आहे. शॉर्ट साठी आमचे फोटोग्राफर मेहनत घेतो. खाली उतर. सगळे सिनेमॅटिक शॉट्स दिसतात ते आमच्या ह्या फोटोग्राफरमुळे. आम्ही नवीन फोटोग्राफर हायर केलाय आणि एवढी मेहनत आम्ही घेतो. तुम्ही नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा जर व्हिडिओ बघत असाल कुठूनही तर. आणि तुम्हाला फुल इन्फॉर्मेशन आम्हीच देतो. इथं 2 रस्ते आहे, एक लेफ्ट एक राईट. हे लेफ्ट राईट कुठे तिला विचारायचं परत आता तू विचार. आता मी शूट करणार, तू विचार. अरे बाबा काकी ए काकी ए मी नक्की हा होता. हा बघा, हा टेम्पो तुम्हाला दिसणार इकडे रेनबो नावाचा हे ड्रम आहे. हा टाकी. आणि हा टेम्पो लक्षात ठेवा. खून आहे तिथे, चिरे आहेत. टेम्पो तरी त्या रोड पासून आता इधर एक हमसे ना हो पाई. इधर 3 रस्ते हम देखे है वीडियो. चलो फुल ऑफ रोडिंग आहे. असले मोठेच गाडी घेऊन ये. लहान गाडी येणे लायक रस्ता नाही. 2 व्हीलर येण्याला 2 व्हीलर येऊ शकता. 2 व्हीलर काही पण जातात.
फोर व्हीलर मध्ये अशी मोठी गाडी जरा बलेरो इनोवा फॉर्च्युनर असेल तर स्कॉर्पिओ नसेल तर फॉर्च्युनर आणि काय नसेल तर एसटी रिक्षा रिक्षा बेस्ट आहे खय पण जातात. बारीकसा असा रोड आहे, काठी बिटी हाताने मोडत जातो. बरं वाटतं. राईट मारायचा होता, राईट मारून पण 2 रस्ते आहेत. रस्ता हा बघा ऑफ रोडिंग आहे, म्हणजे असेच मोठे गाडी घेऊन या, छोटे गाडी घेऊन आला तर खालीच राहायला लागणार. टू व्हीलर येत असणार. हा इथे आहे बघा असे कपडे बिपडे सुकवलेले दिसणार. मग समजा सरळ जायचं आहे. हा ही संडासची टाकी. चांगला कोण तुमचे ब्लॉग बघतले अरे कुत्र्यासारखे घाणेरडे कमेंट करतले अरे काय खुना झाडा बिडा काय नाही तसलंच खुना देऊ गोय. 2 रस्ते आहेत आता. घर आहे हा तिथे तसं घर दिसणार, मग इथून राईट. ही पालनी आज छोटू टेम्पो आला. अरे बाप टेम्पो. अरे बाप. तर समोरून आलाय टेम्पो, लाईट लावून तो सुद्धा म्हणतो BS4. ओके आई माऊलीचा टेम्पो. तो टेम्पो वाल्याला आपण आता देतोय साइड. आणि चहा बनवला काय? हिज गॉन वो देख पीछे. तर हा बघा हा आहे पहिला. तिकडनं आपण घेतला राईट मेन रोड पासून. जसं तुम्ही सांगितलंय रस्ता तसाच फॉलो करत करत या, तुम्हाला नक्की तुम्ही आपल्या डेस्टिनेशनवर पोहोचणार. आम्ही आधी पहिले पोहोचतो, नंतर तुम्ही पोहोचा. पुढे आल्यावर मग असा परत रस्ता आहे, इथे राईट आहे आणि तिथे आहे लेफ्ट. तर आता आम्ही पहिला राईटला जाऊन येतो. पहिला राईटला घालून बघतो गाडी, इथे नसेल काय तर मग लेफ्टला जाणार. लेफ्टला जाणार आता. आता राईट मारून लेफ्ट घेतला. त्या काकांना विचारायचं आहे. समुद्राकडे येतात बारक्या तळ्यासारख्या तसं जाऊतर असतो काय. हा गाडी पडता की नाही तिचं हा चला चला ठीक आहे चलत. पगार सोपलं ना, हा. पगार असं कॉर्नर गेल्यात हा सामकं सरळ हा असा पुढे जाऊ. हा तिसरी गाडी खेळ आणि तिथून असं जाय. चला चला ठीक आहे थँक्यू. असे काटे आहेत हे बघ, असे काट्याचं झाड आहे. काय नाही त्याच्या अडकून ठेवूया थांब. हा हे काय मोडत नाही झाड, ह्याला अडकून ठेवलं काट्याचं आहे. बाजूला आमच्या समुद्र दिसतंय. हे बघ म्हणजे पोचलो. हा पोचलो. आणि एकदा तिसरं आन्सर फायनल. आणि रस्ता खूप जास्त खराब आहे आणि छोटासा आहे. एवढी मोठी गाडी तिथेपर्यंत पोहोचणार नाही असं ते काका आम्हाला बोलले की तुम्हाला उतरून जायला पाहिजे. काका बोललो काय ना जाऊ. आम्हाला खरं तर आम्हाला मिळत नाही, तरी आम्ही प्रयत्न करतोय तुम्हाला दाखवण्याचा. बघू आपण कुठेपर्यंत पोचतोय, मिळतंय की नाही बघूया. बघा इथे असं लिहिलेलं आहे प्रायव्हेट प्रॉपर्टी म्हणून. हा व्ह्यू बघा इथे बीच एकदम. आणि इथे गाडी लावली. आम्ही अजून समजत नाही की इथून आता आत जायचंय का कुठून, कारण की इथे लिहिलंय प्रायव्हेट प्रॉपर्टी. राज्यात आम्ही हा रस्ता चुकलोय, धनुने आणलं होतं रस्त्याने. आता पुढे चालली आहे. सो आम्हाला सांगत की बाबा हा नाही हा चुकलं बाबा माझं चुकलं. फर्स्ट टाइम जिंदगी में एक्सेप्ट कर रहा है. तर बाबा आम्हाला काही मोचेमाड पॉइंट भेटत नाही, खूप लपडे आहेत बाबा. ते राईट गेलेलो बघण्यासाठी, तो चुकलेला आहे. आता आम्ही लेफ्ट मारून बघतोय. तो राईटला तर तो बघ गेट. ए गच्च्या माझ्या मते आंब्याची बाग. हा नाही उतरायला साईड नेलो आपण चुकला रस्ता. त्याच्यासारखं घाल फेड. तो सोडून आम्ही लेफ्टच घेतला, पण सरळ जातोय. तुम्हाला समजेल, तुम्ही व्हिडिओ बघा. त्याच्या लोकांनाच माहिती नाही की जागा कुठे आहे नक्की आहे काय. ती पहिलीच कोणती पोरगी बरोबर बोललेली सरळ जा म्हणा. काय तिका पण माहित. वाव काय नाही चल गाडी इथेच लावणार आहे. चालत आहे बघ, परवानगी भेटली. काळी आहे. आता तू उशीर ना. आणि तिचा भाव गेलाय पुढे आणि आम्ही लावतोय गाडी, कारण की जागा एवढी छोटी आहे की दुसरे जर कोण आले बाय चान्स तर त्यांना पण जायला जागा पाहिजे ना. म्हणून आम्ही दाबून लावली आहे गाडी कशी. तर इथून जाऊन बघतोय. गो गावला गो काय हा असा
So guys, we don't know where are we going, but we are only going and walking. तर आम्ही व्हिडिओ युट्यूबला बघत बघत आलेलो आहोत इकडे तिकडे. तर आता आम्हाला म्हणजे जे चॅनलवर व्हिडिओ दाखवले त्या लोकांनी तर पहिलं सांगितलंय की असा व्ह्यू दिसणार असं म्हणून. तर आम्हाला तो व्ह्यू भेटलेला आहे. आता आम्ही हळूहळू पुढे जातोय, बघूया भेटतं की नाही. काय दिसतंय एक नंबर. तर हळूहळू गाडी घेऊन येतोय. आत्ता जस्ट पोचतोय. इकडे ऑलरेडी गाडी उभी आहे आणि हा आला आपली गाडी घेऊन. बोलेरो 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 के आगे कोई बोल सकता है क्या. जागा आहे, एक नंबर जागा आहे, मस्त हवा तर एक नंबर चाललेली आहे. वा वा वा. फाइनली हमने फतेह कर ली है. देखो हम पहुंच गए हैं बहुत ही मेहनत मशक्कत के साथ, अजून पोहोचलो नाही. पसीने में लत के पूरी की पूरी टीम निकल चुकी है आगे. हे बघा हाताला काटिये बिटे चिकटलेले आहेत पूर्ण एकदम. आणि माझ्या रे साला सगळं कचरा सगळा अंगावरती चिकटलाय. यांनी आरामात मस्तपैकी सुंदरतेत येऊन फोटो बिटो काढून झाले. तोपर्यंत मी गाडी आतमध्ये घेऊन आलो एवढी होडी काढून. हे बघा हा व्ह्यू बघा. इकडे आपलं घर असं. जागा तर अजून जागा भेटले पण गेट भेटत नाही आम्हाला. एक गेट आहे लोखंडी. गेट भेटला, गेट भेटला. आम्ही एका व्हिडिओत बघितलं तर तो त्या रोडने लोक गेलेली, पण तो चुकीचा आहे. आपल्याला इथून जायचं आहे. तुम्ही तिकडून आल्यावर तुम्हाला इथून खाली उतरायचंय. इथून चला. बांबू असं लटकवून ठेवतोय. जोपर्यंत राहत तोपर्यंत या. चला पडल्यावर मग लेट्स गो. तर असं हे ट्रेकिंग आहे. हळूहळू हळूहळू या. हे घाबरतात. अक्षय कुमार. इधर से नीचे नीचे. पासून अपार्ट हा ट्रेक खूपच म्हणजे खतरनाक. म्हणजे ऍक्च्युली काय आहे, पूर्ण उतार आहे, पूर्ण सडन. तुम्हाला मस्करीत सांगत नाहीये, खरंच ऍक्च्युअल मध्ये. किंवा शूज चांगले घालून या. तुम्ही इकडनं जर घसरलात खाली तर डायरेक्ट खाली जाऊन अडचणीत जाऊन काट्यांमध्ये अडकून पडणार. सुंदर वरती झाडं वगैरे आहेत बघा, एकदम असं छाव एकदम बनते तशी. आणि या पूर्ण जंगलातून आम्ही खाली जातोय आता. आणि हा बघा मकडी के जाले में फंस चुका आहे मकडा. मारत खाली गेला तर डायरेक्ट टोकावर भेटणार. आणि हा आमचा पहिला व्हिडिओ असा आहे ज्यात तुम्हाला डिटेल मध्ये रस्ता सांगितलेला आहे. ही जशी मळलेली वाट पायवाट आहे त्यानेच जायचं आहे. इथून केव आहे. हे बघा हे असं तुम्हाला दिसणार, खालून जायचं आहे झोपून वगैरे तसं. हे दिसलं काय समजून जा, चुकलाच नाही. बरोबर आहे. नाही एकच वाट आहे ऍक्च्युअल मध्ये, एकच वाट आहे ना, त्यामुळे कुणार कोण नाही. हे बघा असं वाकून आम्ही आता पूर्णपणे येतोय. किती डेंजर रस्ता तो बघा. हे बघा इथून पाय असं ठेवला काय खाली सरकतोय. इथे लाकडे आहेत, त्याची मदत घेत घेत चालत झालं. कारण की जास्त घुरावला तिथे तर डायरेक्ट तिथं भेटणार. याच्यापेक्षा पकडत चला, कोण हसणार नाही. ऍक्च्युअल मध्ये विषय काय माहितीये, पहिली मेन गोष्ट सगळ्यात सांगतो तुम्हाला, कपल असेल तर येऊ नका. हा बाबा डेंजर जागा आहे खूप. एकट्या जंगल आहे बाबा, येऊ नका. हाँ ग्रुपने या. ग्रुप में आओ, झुंड में आओ. मुन्ना झुंड में तो सुअर आते, सुअर बन के आओ. उतार बितार काढून आम्ही या जंगलात कुठेतरी पोहोचलो आहे. हा बघा हे असाच बघा. हा बघा जंगलातून आम्ही आलोय कुठेतरी. हा बाबा डेंजर आहे. इथून रात्र व्हायच्या आधी जायला हवं, नाहीतर इथून जाणं रिस्की आहे. बघ कोण मिळलो आता. हे हा बघ जंगल. पोचलो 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 पोचलो. ते बघ आपण तर पोचलो तिथे. ते पॉन्ड आहे. आपण ठिकाणावरती पोहोचलोय बघा. पाठी आपले मित्र आपलेच आहेत, तिकडचे लोकल आहेत, तर ते आंघोळ वगैरे करतायत. हे आम्हाला ओळखतात. कारगिल ब्रँड आहे. इथे असं आहे ना की खडपं आहेत एकदम मोठी मोठी, आणि उतरताना प्रॉब्लेम आहे. म्हणजे खाली तुम्ही याल एकदा पण पाय जरा मुरगळेल वगैरे तर सगळं सांभाळून यावं लागतंय. आणि खूप चांगली जागा आहे, पण इकडे लोकांनी थोडीफार ना घाण केली अशी, म्हणजे बॉटल्स वगैरे टाकले ते बघा, कचरा वगैरे करून असं.
ठीक आहे, प्रत्येक ठिकाणी सगळेच लोक सारखे भेटत नाही, काही लोक असे असतात की करतात. तर फायनली आम्ही इकडे पोचलो आहे आणि इकडे पोचेपर्यंत हालत झालेत बेकार. बघा कसे कसे हाल झालेत आमचे ते. पण व्ह्यू मात्र इकडे जबरदस्त आहे. थोडी गर्दी आहे, लोक आलेले आहेत, पण इकडचा व्ह्यू एक नंबर आहे. जर तुम्ही येत असाल तर खूप तयारीने या, कारण खूप ट्रेक करायला लागतो. हालत बघून तुम्हाला समजतच असेल आमची. तर आता मी तुम्हाला दाखवते व्ह्यू. बघा पसीना, दात अच्छे है. सर्फेक्स. तर आता इथे आल्यानंतर यांना तुला कसं वाटतंय सांग. जागा तर एक नंबर आहे, पण संध्याकाळच्या आधीची आहे, कारण की पाणी अचानक वाढतंय. आता मगाशी आम्ही उभे होतो, अचानक पाणी वाढायला लागलं, ते खडपापर्यंत येतं. ते रिस्की विषय आहे खूप, कारण की खडपाकडे पाणी खेचून घेऊन जातो. किती पण स्विमर असलं, आम्हाला येते, ह्याला स्विमिंग येते, ह्याला येते, ही नुगडी आहे येते, पण खडपाकडे कधी मस्करी नाही करायची, कारण की खडपाकडे पाणी खेचूनच घेऊन जाणार. किती तो कोणतो स्विमर असून दे, हा डेंजर विषय आहे इथे. कशी वाटली जागा तुला? सांगितलेली जागा. एवढं हो तूच सांगितलीस, पण एवढं ट्रेक करून येऊन तुला कसं वाटलं? म्हणून तेव्हापासून पाठी लागलेला येऊ या येऊ. जेव्हा आम्ही मोचेमाडच्या बीच झालेलो तेव्हापासून सांगत होती, पण आता आम्ही 3 वेळा रस्ता चुकलो आणि फायनली इकडे पोचलो, पण लेट झाला आणि ऑलरेडी इकडे माणसं आहेत, त्याच्यामुळे मला जायला पण मिळालं नाही त्या पॉईंटमध्ये. पण काय करणार, आम्ही नेक्स्ट टाइम पुन्हा येऊ. ही जागा बघा काय सनसेट आहे. ए टोकार जाऊ नको रे. वा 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 एक नंबर. पण इथे भीती पण ही आहे की पाण्यावर कधी विश्वास ठेवू नाही शकत आणि खेचून पण नेऊ शकतं. म्हणजे आली जर एक मोठी लाट त्या दगडांवरून जाणं आणि घेऊन जाणं खेचून, तर हे एक डेंजर आहे. हे बघा पाणी वाढलं अचानक, बघा पाण्याला का काय आलं अचानक समजत नाही. एकदमच मध्येच हे झालेलं आहे, एकदम स्पीड आलेलं आहे पाण्याला. तर ओव्हरऑल ही जागा एक नंबर होती, आम्हाला खूपच आवडली. तुम्हाला पण आम्ही रेकमेंड करतो, पण तुम्ही जर प्रॉपर म्हणजे असं येऊ शकतात तर उगाच हिरीस घेऊन येऊ नका लाईफची. आणि ओल्ड कोणतरी असतील तर अजिबात येऊ नका, मला तर वाटतं. खाली जाताना मजा आलेली, तर रिटर्न जाताना फाटली आहे. फुल 90 डिग्रीचा चढाव आहे. एकतर पाणी पण नाही गाडीत आणि बाहेर जायला गाडी काय पण आणणार नाही. आता मला पाणी पाहिजे, नीड वॉटर. चल आता थोडासा नाही जमत. चल आता थोडासा रावला. चल रपारप जाऊ. चल आता वर चढायचा, खाली उतरता उतरताना काय होत नाही. पण तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जागा खूप चांगली आहे, पण येऊ नका. तर तुम्ही आता बघितलंय व्हिडिओमध्ये किती मेहनत लागली, खाली जाईपर्यंत मजा वगैरे आली. पण थँक्स फॉर वॉचिंग.